हॅलो मित्रांनो, आज आपण टो ट्रक कसं बनवतात ते बघणार आहोत. पहिले आपल्याला असे दोन लागतील, 6 वाले स्क्वेअर वाले, 4 वाले असे जी असतात त्यांना पहिले असे लावायचे साइडने. हा बनलाय आपला बेस आता. आणि याच्यावर असं बनवून घ्यायचं आपण आणि याच्यावरची चाकं काढून टाकायची आणि नंतर ह्यांना असं लावून टाकायचं. काढून आणि असं लावून टाकायचं, ज्याच्याने आपल्याला इकडे चाकं लावता येईल. आता आपल्याला असे दोन घ्यायचे चाकांमधनं काढून आणि पूर्णपैकी असे लावून टाकायचे. जसा कसा रंग ठेवाल सेम सिमेट्रिकल लावावा लागेल तुम्हाला, मग ते जास्त चांगलं दिसेल. A few moments later. सेकंड लेयर तयार झालाय. आता आपल्याला इकडे 6 वाले लावायचे आतमध्ये. आम्ही बोनेट बनवलंय, त्याच्यासाठी आपल्याला अशी लागतील आणि नंतर असे लावून टाकायचे. पण त्याच्या आधी आपण इंजिन कडे पूर्ण बनवून टाकू. आता बनलं आपलं इंजिन पूर्णपैकी. आता थोडं अजून राहिलंय. हे बघा, असे घ्यायचे, त्यांना असं लावायचं. असं अजून एक लावायचं याच्या शेजारी, अजून शेजारी लावला एकमेकांच्या असं, कारण हे 4 सिलेंडर इंजिन आहे. आता आपण वायर बॉक्स लावू, ज्याच्याने जर काही फिक्स करत असू तर चुकून झटका बसला तर त्याच्यासाठी. आता हे आहेत आपले कूलर्स आणि आता हे असं लावायचं आणि असं लावायचं, ज्याच्याने आपलं इंजिन पूर्ण झालं. बोनेट उघडून इंजिन बघायच्यासाठी किंवा फिक्स करायच्यासाठी आपण बोनेट उघडायच्या सारखं बनवलंय. पहिले आपण असं लावून घ्यायचं. आता आपण असं घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडनी असे असतील आणि नंतर असं लावायचं आणि असं, ज्याच्याने आपलं स्टेअरिंग बनेल. आता आपल्याला सीट्स बनवायचे. आपण या दोघांनी सीट्स बनवू. असं लावायचं, असं लावायचं, असं अजून एक बनवायचं, असं घ्यायचं, असं लावायचं. आता आपलं इंटेरियर बनलंय. डिजिटल मॅप्स आहे. हे AC ऑन ऑफ करायचं आहे आणि हा इकडे आहे आपला AC. खाली पहिले असं येतं आणि नंतर हवा सोडतं. हे आहे आपलं स्टेअरिंग आणि इकडे आपण बसू शकतो, कारण हे आपले सीट्स आहेत. आपण अशी ग्लास बनवून घेऊ, अशी लावून टाकू आणि आता बघू कशी बनवायची. असं घ्यायचं जे एकमेकांपासून हलतं, नंतर हे लावायचं, असं लावायचं आणि बनली आपली साईड ग्लास. शेजारी लावून झाल्यानंतर आपल्याला हे घ्यायचं, असं लावायचं आणि नंतर हे असं लावायचं. हे काच मोठी. आता आपल्याला एवढं सगळं साईडनी करायचंय. आता हे जे आपण इकडे लावले ते काढून टाका आणि डोर लावा. आता असं एकमेकांमध्ये अडकवायचं, लावायचं. झालं आपले 2 डोर्स. आता आपल्याला 3 वाले घ्यावे लागतील असे.
कोणत्याही रंगांमधले घेऊ शकतात तुम्ही. आपल्याला फक्त एवढंच लावायचंय. इकडे आपण काहीतरी वेगळं करणार आहोत. इकडे अजून एक असं लावून टाका खूप सारे, ज्याच्याने इकडे पण एक वॉल होईल. आपली सगळी पुढची बॉडी तयार झाली. आपण आता मागचं बॉडी तयार करू. पहिले आपल्याला इकडे खूप असे इकडे बेस करून टाकावं लागेल. हे असे लावायचे खूप. आता इकडे असे 2 लावा आणि इकडे असं, ज्याच्याने आपल्याला रोप असा करता येईल. आता आपल्याला असे 2 घ्यायचे, त्यांना इकडे लावून घ्या. असं इकडे लावून घ्या एकमेकांमध्ये असे. एक धागा घ्यायचा आणि तो आपण इकडे ठेवू. असा एक बांधून घ्या. आता असं लावून झाल्यानंतर एक असा घ्या आणि इकडे लावा, ज्याच्याने आपला टो ट्रक तयार होईल. फक्त इकडे आपल्याला आता छप्पर लावायचंय. पण इकडे साईडला टायर्स लावू. आता मी माझा मॉन्स्टर ट्रक घेतलाय. आता ह्याच्याने आपण तो ट्रक यूज करूया. आता आपण ह्याला अडकू आणि आपला तो ट्रक तयार आहे. झाला आपला टो ट्रक. याचे दार पण उघडू शकतं, हे पण उघडू शकतं, बॉनेट पण उघडू शकतं आणि हे पण आहे. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.